रसमलाई केक बनवण्यासाठी जो लागणारा स्पंज आहे आपल्याला तो बनवायचा आहे। त्यासाठी मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे। त्यामध्ये आपल्याला 1.5 टेबलस्पून व्हेजिटेबल ऑइल किंवा बटर टाकायचे। बटर जे टाकलं तर ते मेल्ट करून टाकायचे। त्यामध्ये 1 वाटीभर पाणी ॲड करून आपल्याला त्यामध्ये साखर विरघळून घ्यायची आहे। आता यावर एक चाळणी ठेवूया। त्यामध्ये आपल्याला 2 वाटी मैदा घ्यायचा आहे। एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, 3 टीस्पून बेकिंग पावडर, 1/4 बेकिंग सोडा, 1 स्पून मिल्क पाउडर, पाच थेंब व्हिनेगर टाकलेला आहे। आणि आपण या पिठामध्ये स्टार्टिंगला 1 वाटीभर पाणी टाकलेलं आहे। तर आता याच्यामध्ये आपल्याला आणखी पाणी ॲड करायचं आहे। मी अर्धी वाटी पाणी यामध्ये अजून टाकते आहे। मिक्स करून घेऊया। आपण एका पॅनमध्ये मीठ टाकलेलं आहे, गरम करायला ठेवले ते। गॅस मोठा ठेवलेला आहे। आपल्याला 2 मिनिट ते गरम करून घ्यायचे भांडं। आपल्याला चौकोनी शेपचं स्पंज लावायचं आहे। त्यासाठी मी या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे। तेल आणि मैदा लावून आपलं भांडं तयार आहे। तिकडं मीठ टाकलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि तेही गरम झालेलं आहे। आता लास्ट स्टेजला आपल्याला हे जे बॅटर आहे आपलं, याच्यामध्ये 1 चमचाभर व्हिनेगर टाकायचं आहे। हे बघा, एवढं मी व्हिनेगर घेतलेलं आहे। 1 चमच्याला थोडं कमीच आहे ते। मिक्स करून घेऊया। व्हिनेगर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण हे जे बॅटर आहे सर्व केकच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केले आहे। आता गॅस सगळ्यात कमी करायचा आहे आणि यावर काचेचं झाकण ठेवून हा जो केक आहे 30 ते 35 मिनिट वेळ लागणार आहे होण्यासाठी। मी स्पंजचे 2 पीस करून घेतलेले आहे। त्यामध्ये आपण जी रबडी बनवली होती सिरप ऐवजी ती टाकायची आहे। छोटा है, खाली कर
धीरे ह्याच्या केसमध्ये आपल्या घरच्या असं पक्का रुदी काय चाललंय? रुदी वेड्यासारखं ना कर, असं पण नको करायचं रे, मग लय चिडचिड होती. आणि ह्याचा पाणी अर्धा कप मला अजून काय फक्त पाणी.